नमस्कार. अश्विनीज फूड लॅब मराठीमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत इडली. इडली ही दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध डिश आहे. फक्त दक्षिण भारतच नव्हे तर पूर्ण भारतात इडली खूप चवीने खाल्ली जाते. तर चला बनवूया मऊ आणि टेस्टी अशी इडली. चला तर सगळ्यात आधी आपण सामग्री बघूया. आपल्याला लागणार आहे 2 वाट्या इडली राईस. आता इथे मी इडली राईसचा वापर केला आहे. इडली राईसनी इडल्या खूपच छान होतात. जर तुमच्याकडे इडली राईस असेल तर तो अवश्य वापरा. नसेल तर तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. 2 वाटी इडली राईसला 1 वाटी उडदाची डाळ हे मी प्रमाण घेतलं आहे. सोबतच 1/3 वाटी पोहे घ्यायचे आहे. इथे पातळ किंवा जाड कुठलेही पोहे वापरू शकता. आणि 1 छोटा चमचा मेथी दाणे घेतले आहेत. आता आपल्याला आपली सगळी सामग्री म्हणजे तांदूळ, उडदाची डाळ, पोहे आणि मेथी दाणे हे सगळं एकत्र करून त्याला धुवून घ्या आणि त्याच्यानंतर त्याला भिजत घाला. इथे तुम्ही पोह्याच्या जागी आपला शिजवलेला साधा पांढरा भात पण घेऊ शकता. भात पण तुम्ही इथे तेवढेच घ्यायचे जेवढे पोहे मी वापरले, म्हणजे 1/3 वाटी. हे आपल्याला जवळजवळ 4 ते 5 तास भिजू द्यायचे आहे. पाच तास झाल्यावर हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटायला मी तेच पाणी वापरलं आहे ज्या पाण्यात मी तांदूळ भिजवले होते. आता हे झाले आपले इडलीचे बॅटर तयार. हे बॅटर वाटताना पाणीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इडलीचे बॅटर खूप पातळ नाही करायचे आहे. हे पूर्ण वाटून झाले की आपण याला 8 ते 10 तास आंबवूया. साधारण हे पीठ आंबायला 10 ते 12 तास एवढा वेळ लागतो. पण ही क्रिया वातावरणावर अवलंबून असते. उष्ण वातावरणात म्हणजे उन्हाळ्यातच हे पीठ जवळजवळ 7 ते 8 तासातच आंबवून तयार होते. आता यात घालूया आपण चवीपुरते मीठ आणि त्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे. आता एकीकडे आपण इडली पात्रात पाणी घालून त्याला गरम करायला ठेवूया आणि दुसरीकडे इडली पात्राच्या प्लेट्सला थोडं थोडं तेल लावून ग्रीसिंग करून घेऊ. यानंतर इडलीच्या प्रत्येक साच्यामध्ये आपण पळीच्या मदतीने इडलीचे पीठ घालायचे आहे. त्यानंतर हे इडली पात्रात घालून याला 7 ते 8 मिनिटापर्यंत वाफ द्यायची आहे. हे झाले की आपण गॅस बंद करून इडलीला थोडं थंड होऊ देऊया. साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर आपली ही वाफ कमी होईल. यावेळी आपण आपल्या पात्रातून इडल्या काढूया. एका छोट्या चमच्याच्या मदतीने इडल्या अशा पद्धतीने काढायच्या आहेत. 2 वाटी तांदळात माझ्या जवळजवळ 20 ते 22 एवढ्या इडल्या झाल्या. बघा किती छान मऊ आणि स्पॉन्जी इडल्या झाल्या आहेत आपल्या. माझी रेसिपी वापरून तुम्ही ही इडली नक्की बनवा, खा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि कमेंट बॉक्स मध्ये मला सांगा की तुमची इडली कशी झाली. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन पाककृती बघण्यासाठी अश्विनीज फूड लॅब मराठीला भेट देत राहा. धन्यवाद.